आणि चहानी पिऊन दल की हा हाव तिथले चहा पिऊन हंगे गडबशी म्हणायली तुमका हास येत कितकी नव्हे हा प्रतिपटी चहा पिलकी मग निमगुनची पंचायतीक सूर करचे कसं करचे उत्तर सूर कर का नव्हे टाके चहा एक नेवान आणि तुम्ही पर आराम नव्हे हा आम्ही तर आराम म्हणियत तुमका गोतच नव्हे आमगेल घरा परिस्थिती हा पहिले महिन्यातन पनपळ अळंबे बुत्ती ते बजोपर केलेले आईले ती तगला बिलकुल उल्लईतना उल्लच्या कोप्पईना काली तिथलेच बा ममगेले बबल नाटक असिल नव्हे त्या टाइम समजावनो आमगेल महिन्यात आईलो खोटलन काम असते नव्हे तष्टन तो सकाळी येनी हा आणि सुरेख मात्र चमकले लिंती त्या टाइम मग तो आईलो आणि येऊच्या काही सुरेखाला गी असेल खुर्ची खाली जाऊच्या काही समाधल्ले आमगेल महिन्यातू नांचून उड्डून मळमणके येऊन थी बस का म्हणजे बितेरी ही कोणाला की उल्लोच नावन कोरनु थैन दुकुन जुरली पाप आमगेल महिन्यात तर तोंड सांदले बेजार कोरने नकरे पुता पुरा समजत रे मळे घरांतू पुत्तनानी सुन्नेने अशी लढाई कोणगेनो एक पूर्व एक पश्चिम म्हणके असले रे घरांतू नेಮ್ಮದಿ असतवे कसे की दीस काढतास तिथलेंची तक बुद्धी सांगलवे तू मक्क बुद्धी सांगता तुका सुन्ने बुद्धी सांगना तुका सून मळार दल्ले कितले मळारी तुम्ही बैल मनशी एकले एकले सोन दितत्वे म्हण हो कोपता तिक बुद्धी सांगलवे तुमका कितले मळारी पूतू छोड तंक तुम्ही मत्तेर बस करून घेतलींती त्यांनी त्याना मने उल्लेलरी पुस्तक एक बुद्धी संच दायनवे म्हण ती सांगता हंगेल दोग्गाल मध्यंतू हाव सिर्कल पळयती हा तश्मण आमगेल सुरेखाक महिन्यातल वेरी कोप पूर्ತಿ ನಾಬಾ ಮಸ್ತ್ ಉಣಿದಲ್ಲ ತಗಲ್ವೇರ್ ಮೋಗಸ್ ಹಾವೈ ಪಳೆತಸ್ ನಿತ್ಯೋಚಿ ತಗಲ್ ಪ್ರೀತಿ ಚಂದಪ್ करता तगल अंगल उंबळची उंबळेला अंगले घडीकोन कपाट अंदवरची पूरा करता मात्र कुल्लेना आणि होय ती उणीमे होय तशीची तिगेलागी कसा म्हणून उल्लनु एक क्षमी निंबू येत नवे त्या काम होवे करना हंगेल ಒಟ್ಟು ಹಂತು ಹಾವ ನಿಮಿಗೆಲ್ ದೊನ್ನತ್ರ ಸಿರ್ಕಲಿಂತಿ ಹಾಣೆ ಬಿತ್ತರ ಇಲ್ಲೆನ ಸುರೇಖಾ ವಾಡ್ಗೋ ಮಣಿಯತ್ನವೆ ಹಕ್ಕೆಕ್ ನಮನೆ ಹಂಕಾರು ಮಕ್ ವಾಡಿ ಮಂತ ಸುರೇಖಾ ಕೈ ಗೊತ್ತಸ ಹೇ आपने ಕ ಸಂಚೆ ಮಣು ती ऐकनातल्यावरी कोरनु दूर चुन बसता मग पोळच दत्वे बाळंदलल पॉट नवे हा वचून वाडचे तक हे शिदल्वे ती वे तशीची ती काय उणीना चा की कापी की करता हंग दवरला कापी म्हणतनी वत्तारपता इथे कापिगे येते म्हण सांगलरी हिगेल गांटी कसन जरता अशी ओटू छंगेल लढे मोग ना मोने मोगस लढे ते खंची खतीर की दावाक ಗೊತ್ತು नहीं महिन्यातन केलेल संबोण संगना मक्के भारी बेजारदಲ್ಲ ನನ್ನ ಬೈಲೆಕ್ಕ ನಿಂಬು ಎತ್ತಿಸಿಲೆ एक दोन उत्र ಸೌಲರ್ ಹೊಡ್ನಾಸಿಲೆ घर सोन वस मळपळे त्या मात्र मक भारी बेजारदlle नहीं हे उत्तर हो खई तुकुन सिकलो म्हण आणि एक दिवसाक तसल उत्तर म्हणती हावे कोणाकई तसल उत्तर मळलेले ना म्हणचे ना आणि हे चल्लेल तोंडातू फक्त घर सोन असं म्हणचे खई तुकुन येता म्हण पैर सुरेखादल्ले तुम्ही पळलेंत मो बाबा कई तशी म्हणलं हे वाईट अभ्यासक कहीं तुको नहीं ले म्हण हाँ हाँ सम सम हे मिगेल मावाल उत्तर मिगेल मावन के नाय हे उत्तर संगचिसिले माइन का बा आमक कोणाक मणी पट्टी कसले सांका आमक मावन एक दिवसाक मक्क दव हंक दव चरडू अंग दव तश मळलेले ना टंकाची बम्मन बैला कसने लढे दलरी मावन माइन म्हणचेसिले हे मिगेल घर गो तू ओसको अशी अशी कसन दव म्हणचेसिले मिगेल घर तू कत्त घरातून बाहेर घालत पडाय म्हणून ते नाय म्हणचेसिले मावन असताना आमगेल महिन्यात भारी सांचरडू काहीक 2-3 वर्षाच की म्हण मावन वत्ताना सम तज्ञ ते उलेल खंकी विंचुनु मन दवर घेतला तेंची तगल तोंडान तेत्तशे इंची हेप्र लडे कारण हा अत्त मक कळलं पडे सम सम अशीची आकाश म्हणजे ಹೊಡ್ಡನ ಸಂಚರ್ಡು ಅಲೆದ್ರ ಕುಲ್ಲೈತನ ಜಾಗೃತಿಗೆ ಉಕ ಮುಣ ಅತ್ ಮೈನಾತು ಮವಲ್ ದುಕುನ್ ಸಿಕ್ಲ ಮಣಿಯತ ಮುಕಾರಿ बाबकी गोंडीके हे उत्तर विंचून ध्यानात्वे अशीच मुकार सिक्तावत्ता त्यांची चांग दलल रे इतलोगी मत्ते वचन असेल की म्हण हे वाईट नव्हे तस दोन मत्तेन तुरबला आत कशी पुणी कोनो महिनात खावा बुद्धी संकटीच्या बा हे विषय बुद्धी संकटीची हो आमगेल सुरेखा हंग जडामुळा काम करतास तीन हंगईल हाव पळलेले ना
आता झाड भारी चंदला नायक फूल जल्लिंती दासना फूल गुलाबी रत्नगंधी भारी लाइट वय्यबा हमें सुरेखा झाडांकनी भारी चंद कोणपळोन घेता वई झाडा मूळ पळोका कितले फुटाच गोतसवे अय्यब्बा हे झाडा मूळ प्रसम करताना कोट नीटो मी गेले सुरेखा झाडा मुळात काम झालं ग हा वई माई काम पूरा दल्ले खोट नीटो दल्ले आज ಈ ರಂದಪನಿ ಪ್ರವಗಿದಲ್ಲವೆ ತಸ್ದಾನ್ ಹೇ ಜಡ ಮುಳೈಚುರು ಸಂಕೊರಿಯ ಮಣಂಗೈಲಿ ಪಾವಸ ಇಲ್ಲೆಕ್ಕಿ ಕಸಂಕಿ ಫುಲ್ ಪುರ ಭಾರಿ ಚಂದಿಸ್ತತಿ एक नमने मना खुशी दत्ता हंग झाडा मुळा काम केलं रे मना असेल बेजार प्रवत्त पडायती सगळो वेळ काम करता बाई सनक सेबिनी हंग एगड बाई सुनुल्लो या पडायता तुम्ही कसं नुल्लाच्या कापायत असत म्हणून मका कळला माई हा वातेवच दायना चिकिरा बती हा हाव कसं नुलेत म्हण तू कशी कळ गो तुम्ही वेळ उल्लेल पुरा हावा ऐकत असिले उद्दा पिऊन येता माके थोडे उल्लच अस हा दायत कसं बिनी उद्दा पिऊन या वगिया ऐते हे विषय कोणाक सांगू नका ती सुरेखाना उद्या पिऊन येऊच तरी हांव एक होड प्लॅन कोण दवर नसता तेका सांग किती म्हणो तुमका मुखारची व्हिडिओ कळता येते तशींची लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसरू नका ती